Hello students, welcome to all of you in the Mangnade biology classes. Myself Unang Mangnade. Student, in the last class we had discussed about the cell cycle and cell division chapter, that is chapter number 10 from your unit number 3 of the 11th standard syllabus. Okay, actually in that chapter we had discussed about what is cell cycle, what are the events of cell cycle, interphase, M phase, in interphase G1 phase, S phase, G2 phase. There are different phases occur in the interphase. Interphase is also called non-dividing phase. Then M phase is called as dividing phase we have discussed, and in that M phase there are two cell division occur, that is mitosis and meiosis. So in the last class we have discussed about the mitosis also. Now today we will discuss about the second type of cell division, that is meiosis. And meiosis division is very important because this division helps in the conversion of only diploid cell into haploid cell. Without meiosis, there is no formation of haploid cell occur in the nature, no formation of haploid gamete, no formation of haploid spores occur in the nature. So for formation of haploid spore and haploid gamete, meiosis division is compulsory. So that's why here we will discuss about the meiosis division in plants and animals or various kind of organisms. So what is meiosis division? First thing you remember, meiosis division only occur in the diploid cell, diploid germ cell. Okay, only diploid cell shows meiosis division, and in that meiosis division what happened? Meiosis division also called as reductional division. What is called as reductional division means what? Okay, first of all, the chromosome number reduced to half. ओके, सुरुवातीला काय होतं, क्रोमोझोमचा नंबर रिड्यूस टू हाफ होतो, अर्धा होता क्रोमोझोम, आणि नंतर पुन्हा क्रोमोझोम डिवाइड होतो. म्हणजे अगोदर काय होतं, रिडक्शन होतं आणि नंतर काय होतं, डिव्हिजन होतं. म्हणून मेयोसिस डिव्हिजनला म्हणतात रिडक्शनल डिव्हिजन. काय म्हणतात? रिडक्शनल डिव्हिजन बोलते. आणि रिडक्शनल डिव्हिजन मध्ये काय होतं, डिप्लॉइड सेल पासून काय होतं, 4 हॅप्लॉइड सेल बनतात ना, आणि त्या 4 हॅप्लॉइड सेल जे बनतात, दॅट 4 हॅप्लॉइड सेल्स आर नथिंग बट द गॅमेट्स ऑर स्पोर. एनिमल मध्ये पाहिलात तर त्याला गॅमेट म्हणा, आणि प्लांट मध्ये पाहिलात तर त्याला स्पोर असं म्हणतो. म्हणून मेयोसिस डिव्हिजन मध्ये काय होतं, फायनली 4 हॅप्लॉइड स्पोर किंवा गॅमेट तयार होतात. ओके, आणि डिप्लॉइड सेलचं रूपांतर हॅप्लॉइड सेल मध्ये करण्यासाठी मेयोसिस डिव्हिजन महत्वाचं आहे. आणि त्या प्रोसेसला म्हणतो आपण गॅमेटोजेनेसिस. गॅमेट फॉर्मेशन, मेल गॅमेट असेल किंवा फिमेल गॅमेट असेल, या दोघांमध्ये महत्वाची कंडिशन म्हणजे मेयोसिस डिव्हिजन आहे, तरच गॅमेट बनतात. ओके, आणि मग नंतर गॅमेट बनल्यानंतर ते गॅमेट पुन्हा फ्यूज होतात, पुन्हा फर्टिलायझेशन कंडिशन होते, आणि फर्टिलायझेशन कंडिशन मध्ये झायगोट बनतो. मग याचा अर्थ झायगोट हा डिप्लॉइड आहे आणि गॅमेट हे हॅप्लॉइड आहे. म्हणून डिप्लॉइड सेल पासून हॅप्लॉइड सेल बनण्यासाठी जी कंडिशन लागते, जे सेल डिव्हिजन लागतं, त्या सेल डिव्हिजनला म्हणतो आपण मेयोसिस सेल डिव्हिजन असं म्हणतो. काय म्हणायचं? मेयोसिस सेल डिव्हिजन. तर मेयोसिस डिव्हिजन मध्ये होतं काय काम? ऍक्च्युअली मेयोसिस डिव्हिजन मध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला म्हटलं होतं मी, जे सजीव सेक्शुअल रिप्रोडक्शन करतात त्यांच्यामध्ये मेयोसिस डिव्हिजन कंपल्सरी होतं. इन सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑर्गॅनिझम मेयोसिस डिव्हिजन इज कंपल्सरी बिकॉज दे हेल्प इन द फॉर्मेशन ऑफ आयदर स्पोर और गॅमेट ना. सो गॅमेट तयार करण्यासाठी किंवा स्पोर करण्यासाठी मेयोसिस डिव्हिजन महत्वाचं आहे. मेयोसिस डिव्हिजन मध्ये 2 इव्हेंट घडतात, मेयोसिस 1 आणि मेयोसिस 2. मेयोसिस 1 जे आहे ते थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, ज्यामध्ये मेयोसिस मध्ये काय होतं, क्रोमोझोम नंबर रिड्यूस टू हाफ होतो कोणामध्ये, मेयोसिस 1 मध्ये. आणि क्रोमोझोम मेयोसिस 2 इज सेम लाईक मायटोसिस. मेयोसिस 2 कोणासारखं आहे? मायटोसिस सारखं आहे, जिथं क्रोमोझोम नंबर काय होतो, डबल होतो ना. कोणामध्ये? मेयोसिस 2 मध्ये क्रोमोझोम नंबर डबल होतो. ओके, नंतर डिवाइड असं म्हटलंय, आणि इट इन्व्हॉल्व. म्हणून मेयोसिस 1 आणि मेयोसिस 2 या दोघांच्या मध्ये काय असतं म्हणलं तर इंटरकायनेसिस, नो इंटरफेस. सेल सायकल तुम्हाला माहित आहे, सेल सायकल मध्ये इंटरफेस मध्ये G1 फेज, S फेज, G2 फेज झाल्यानंतर M फेज येते. M फेज मध्ये मेयोसिस आहे, आणि मेयोसिस मध्ये 2 इव्हेंट आहेत, मेयोसिस फर्स्ट आणि मेयोसिस सेकंड. या दोघांच्या मध्ये गॅप नसतो. जर असला गॅप तर ते गॅपला म्हणतात इंटरकायनेसिस. काय म्हणायचं? इंटरकायनेसिस, नॉट इंटरफेस. ओके, कुठं? मेयोसिस 1 आणि मेयोसिस 2 च्या मध्ये असतं. आणि मेयोसिस मध्ये खासियत काय की मेयोसिस मध्ये काय होतं, होमोलोगस क्रोमोझोम पेरिंग होतात. व्हॉट इज होमोलोगस क्रोमोझोम? 2 सारख्या आकाराचे क्रोमोझोम जे असतात, मॅटर्नल आणि पॅटर्नल क्रोमोझोम, मदरचा आणि
फादरचा या दोघांचे क्रोमोझोम काय होतात, पेअर होतात. मॅटर्नल आणि पॅटर्नल क्रोमोझोम पेअरिंग होतं आणि त्या पेअरिंग झाल्यानंतर त्या मदर आणि फादरच्या क्रोमोझोम मध्ये जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होतं. त्याला म्हणतात जेनेटिक रिकॉम्बिनेशन, त्याला म्हणतात क्रॉसिंग ओव्हर, त्याला म्हणतो आपण जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होतं. कोणामध्ये, होमोलोगस आणि नॉन सिस्टर क्रोमॅटिड मध्ये, कोणाच्या, क्रोमोझोमच्या. आणि क्रोमोझोम मेयोसिस मध्ये काय होतं मग, ओके, जीवन एस फेस मध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे, डीएनए रिप्लिकेशन होतं ना, आणि क्रोमोझोम डबल होतात किंवा डीएनए डबल होतो. कोणामध्ये, एस फेस मध्ये. एस फेस मध्ये डीएनए डबल होतो, पण इथं एम फेस मध्ये काय होतं, क्रोमोझोमची संख्या वाढते आणि फायनली काय होतं, फायनली व्हॉट हॅपन, 4 हॅप्लॉइड सेल्स आर फॉर्म ना, 4 हॅप्लॉइड सेल तयार होतात कुठे, मेयोसिस मध्ये. ओके, ऍट द एंड ऑफ मेयोसिस 2, मेयोसिस 2 च्या शेवटी काय होतं बेटा, 4 हॅप्लॉइड सेल तयार होतात. तर मेयोसिसचे 2 पार्ट पाडले आपण, मेयोसिस 1 आणि मेयोसिस 2. मेयोसिस 1 चे पुन्हा 2 पार्ट आहेत, मेयोसिस 1 चे पुन्हा 4 पार्ट आहेत, प्रोफेस 1, मेटाफेस 1, अनाफेस 1 आणि टेलोफेस 1. तसं मेयोसिस 2 चे पण 4 पार्ट आहेत, प्रोफेस सेकंड, मेटाफेस सेकंड, अनाफेस सेकंड आणि टेलोफेस सेकंड आणि सायटोकायनेसिस सेकंड. याचा अर्थ हे सगळे सेकंड आहेत आणि सगळे फर्स्ट आहेत. म्हणून फर्स्ट झाल्यानंतर सेकंड होतात, ज्याला आपण संपूर्ण ओव्हरऑल मेयोसिस म्हणतोय. तर मेयोसिस फर्स्ट मध्ये मी तुम्हाला म्हटलं की क्रोमोझोम नंबर रिड्यूस टू हाफ होतो, क्रोमोझोम नंबर अर्धा होतात. 2n चे n होतं ना, कधी मेयोसिस फर्स्ट मध्ये काय होतं, 2n क्रोमोझोमचं n होतं. आणि मग हे होण्यासाठी पुन्हा 4 फेज घडतात, प्रोफेस फर्स्ट, मेटाफेस फर्स्ट, अनाफेस फर्स्ट, टेलोफेस फर्स्ट. आणि प्रोफेस फर्स्ट जे आहे ते सगळ्यात लांब फेज आहे, सगळ्यात कॉम्प्लेक्स आहे, गुंतागुंतीचे आहे. कोण, प्रोफेस फर्स्ट इज द मोर कॉम्प्लेक्स फेज, लॉंगर फेज and it include again 5 सब स्टेजेस. प्रोफेस फर्स्ट मध्ये पुन्हा 5 स्टेज आहेत, लिप्टोटीन, झायगोटीन, पॅचेटीन, डिप्लोटीन आणि डायकायनेसिस. यासाठी तुम्हाला हिंट सांगतोय, या 5 स्टेज लक्षात ठेवण्यासाठी. लता जरा पाणी दे दे, लता जरा पाणी दे दे. या फिर दुसरी हिंट, लिटल झारा प्लीज डान्स डेली, लिटल झारा प्लीज डान्स डेली किंवा लता जरा पाणी दे दे. ओके, लता जरा पाणी दे दे. हे सगळे हिंट आहे कशाची, दिस इज द हिंट ऑफ स्टेजेस इन द प्रोफेस 1. आणि प्रोफेस 1 मध्ये जे 5 स्टेज होतात, त्या प्रत्येक स्टेज मध्ये काय होतं त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यातली पहिली स्टेज लिप्टोटीन. शब्दशास्त्र पाहिला, लिप्टो म्हणजे थिन आणि नेमा म्हणजे थ्रेड. इथं क्रोमोझोम कसे असतात, थिन आणि थ्रेड सारखे असतात, लॉंग असतात, सिलेंड्रिकल असतात आणि न्यूक्लियस आकार थोडा मोठा होतो. कुठं, लिप्टोटीन फेज मध्ये क्रोमोझोम मध्ये काय होतं, इलॉंगेशन होतं, क्रोमोझोम लांबतात, लॉंग होतात आणि न्यूक्लियसचा साईज काय थोडा मोठा होतो. कुठं, लिप्टोटीन. आणि लिटरली मिनिंग काय होतो लिप्टोटीनचा, लिप्टो मीन्स थिन आणि नेमा मीन्स थ्रेड. ओके, नेक्स्ट झायगोटीन स्टेज मध्ये काय होतं, झायगोटीन, झायगो पेयर, 2 क्रोमोझोम, एक मॅटर्नल आहे, दुसरा पॅटर्नल आहे, एक फादरचा एक मदरचा आहे. या 2 क्रोमोझोम मध्ये काय होतं, पेरिंग होतं आणि त्याला म्हणतात पेरिंग ऑफ होमोलोगस क्रोमोझोम. होमोलोगस क्रोमोझोम मध्ये काय होतं, पेरिंग होतं. होमोलोगस क्रोमोझोम म्हणजे कसे, जे मॉर्फोलॉजिकली आणि जेनेटिकली सेम असू शकतात, ओके, किंवा डिफरंट पण असू शकतात, पण मॉर्फोलॉजिकली सेम आहेत. आणि त्या 2 क्रोमोझोम मध्ये काय होतं, पेरिंग होतं. आणि पेरिंग झाल्यानंतर दोघांच्या मध्ये सिनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स प्रोटीन बनतो त्या दोघांना जोडण्यासाठी. मॅटर्नल आणि पॅटर्नल क्रोमोझोमला जोडण्यासाठी काय बनतं, सिनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स प्रोटीन बनतं. आणि म्हणून त्या स्टेपला म्हणतात सिनॅप्सिस. काय म्हणतात, सिनॅप्सिस. आणि सिनॅप्सिस नंतर काय होतं, पेरिंग झालेल्या जे क्रोमोझोम आहेत त्या होमोलोगस क्रोमोझोमला आपण म्हणतोय बायव्हॅलंट. काय म्हणायचं, होमोलोगस क्रोमोझोम जेव्हा पेर होतात त्याला म्हणतो आपण बायव्हॅलंट फॉर्मेशन असं म्हणतो. काय म्हणायचं, बायव्हॅलंट फॉर्मेशन असं म्हणायचं. कोणामध्ये, जेव्हा 2 क्रोमोझोमच्या मध्ये पेरिंग होतं त्याला म्हणतात. नेक्स्ट, पॅचेटीन. व्हॉट इज पॅचेटीन. पॅचेटीन मध्ये काय होतं बेटा, की 2 क्रोमोझोम मध्ये असं क्रॉसिंग ओव्हर होतं. कोणत्या, मॅटर्नल क्रोमोझोम आणि पॅटर्नल क्रोमोझोम एकमेकांमध्ये काय करतात, क्रॉस करतात आणि त्याला म्हणतो आपण क्रॉसिंग ओव्हर. आणि क्रॉसिंग ओव्हर ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी रिकॉम्बिनेशन नोड्यूल बनतो. रिकॉम्बिनेशन नोड्यूल म्हणजे काय, रिकॉम्बिनेशन गाठ बनते, गाठ. आणि त्या ठिकाणी एक एन्झाइम काम करतो, कोणता, रिकॉम्बिनेज.
रिकॉम्बिनेज नावाचा एन्झाईम काम करतो आणि तो एन्झाईम काय करतो, डीएनए ला कट करतो आणि पुन्हा जोडतो. कट करण्यासाठी कोण आहे, रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज, आणि जोडण्यासाठी कोण आहे, डीएनए लायगेज. असे एन्झाईम तिथं काम करतात आणि म्हणून त्याला म्हणतो आपण रिकॉम्बिनेज. ज्या ठिकाणी डीएनए तुटतो किंवा क्रोमोझोम तुटतो आणि पुन्हा जुटतो, म्हणजे एकीकडं मदरचा पार्ट फादरकडे जातो आणि फादरचा मदरकडे जातो, म्हणजे जेनेटिक मटेरियल काय होतं, एक्सचेंज होतं. कुठं, पॅचिटिन मध्ये. म्हणून त्याला म्हणजे रिकॉम्बिनेशन. आणि रिकॉम्बिनेशन कॉज व्हेरिएशन. रिकॉम्बिनेशन मुळे काय होतं, सजीवामध्ये व्हेरिएशन होतं, जीन बदलतात, क्रोमोझोम बदलतात, म्हणतो रिकॉम्बिनेशन म्हणलंय. त्याच पॉइंटला म्हणतात क्रॉसिंग ओव्हर. क्रॉसिंग ओव्हर का म्हणलंय, कारण मदर आणि फादरचे क्रोमोझोम जे आहेत एकमेकावर ओव्हरलॅप होतात आणि त्या ठिकाणी क्रॉसिंग ओव्हर झालंय आणि त्याला म्हणतो आपण टेट्रॅड फॉर्मेशन. टेट्रॅडचा अर्थ काय, क्रोमोझोम जे आहेत ते एका क्रोमोझोमच्यावर 4 आर्म दिसतात. किती आर्म दिसतात, 4 आर्म दिसतात. म्हणून त्याला म्हणलं आपण टेट्रॅड फॉर्मेशन असं म्हणतो आपण. कोणाला, क्रोमोझोमला म्हणतो आपण टेट्रॅड फॉर्मेशन. ओके. आणि कम्पॅरेटिव्हली पाहिला तर पॅकेजिंग स्टेज थोडी लॉंगर आहे, कारण ह्याच्यामध्ये महत्वाचे इव्हेंट घडतात आणि क्रोमोझोम मध्ये बायव्हॅलेंट तयार होतं, टेट्रॅड तयार होतं आणि रिकॉम्बिनेशन नोड्यूल आपल्याला दिसतंय आणि जेनेटिकली व्हेरिएशन त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. नेक्स्ट, डिप्लोटीन. पुढची स्टेज कुठली आहे, डिप्लोटीन. तुम्हाला माहित असेल या स्टेज मध्ये सेल ही अरेस्ट होते. काही महिन्यापासून ते काही वर्षापर्यंत ही सेल अरेस्ट होते या फेज मध्ये. पुन्हा डिप्लोटीन फेज मध्ये, म्हणजे त्या जसं की मियोसिस मध्ये समजा प्रायमरी ओसाइट बनला, तर प्रायमरी ओसाइटचं रूपांतर सेकंडरी ओसाइट मध्ये होण्यासाठी हे काही महिन्यापासून काही वर्षापर्यंत ही सेल अरेस्ट होते. कुठं, डिप्लोटीन स्टेज मध्ये. आणि मग या ठिकाणी आणखी काय होतं की जे रिकॉम्बिनेशन झालं, क्रॉसिंग ओव्हर झालं, ते क्रॉसिंग ओव्हर हळूहळू कमी होतं आणि त्या ठिकाणी क्रोमोझोमच्या टोकाला, क्रोमोझोमच्या टिपला एक्स लाईक स्ट्रक्चर दिसते. एक्स लाईक. आणि एक्स लाईक स्ट्रक्चरला म्हणतात कयास्माटा फॉर्मेशन. काय म्हणायचं, कयास्माटा फॉर्मेशन होतं. कुठं, ऍट द टिप ऑफ क्रोमोझोम एक्स लाईक स्ट्रक्चर अपियर. क्रोमोझोम हळूहळू सेपरेट व्हायला सुरू होतात. कुठं, या सेल डिव्हिजन मध्ये. म्हणजे थोडक्यात काय, इथं 2 क्रोमोझोम जवळ आले होते, नंतर त्याच्यामध्ये जुळलं, एकमेकांमध्ये संबंध जुळले आणि नंतर ते पुन्हा सेपरेशन होत आहेत. म्हणजे त्यांचं काय होतं, जुदाई होत आहे. जुदाई म्हणजे काय, दोन्ही एकमेकांपासून वेगळे वेगळे होतात. पण जुदाई होत असताना ते एकमेकांमध्ये काहीतरी ओळख म्हणून ठेवत आहेत, म्हणजे जेनेटिक मटेरियल एकमेकांचं काय करतायत, ते शेअर करत आहेत. आणि म्हणून डिप्लोटीन मध्ये काय होतं, काही भाग क्रोमोझोमचा चिटकून असतो, त्या भागाला म्हणतात कयास्माटा. एक्स लाईक स्ट्रक्चर दिसतं आणि त्या ठिकाणी सिनाप्टोनॅमल कॉम्प्लेक्स जो आहे ना, प्रोटीन, तो हळूहळू डिझॉल्व्ह होतो. म्हणून त्याला म्हणलंय डिझोल्युशन ऑफ सिनाप्टोनॅमल कॉम्प्लेक्स प्रोटीन. हळूहळू क्रोमोझोम सेपरेट होत होतात आणि मी तुम्हाला म्हटलं एक्स लाईक स्ट्रक्चर दिसतं. आणि ओसाइट इन सम ऑफ द व्हर्टिब्रेट ऑफ डिप्लोटीन. ओसाइट जो असतो ना, ओसाइट, प्रायमरी ओसाइट वगैरे जो असतो, ह्या स्टेज मध्ये काही महिन्यापासून ते काही वर्षापर्यंत व्हर्टिब्रेट मध्ये राहू शकतो. म्हणून ह्या स्टेज मध्ये सेल काय होते, अरेस्ट होते. कुठल्या, डिप्लोटीन स्टेज मध्ये. नंतर शेवटची फेज, प्रोफेज फर्स्ट मध्ये शेवटची फेज, डायकायनेसिस. व्हॉट हॅपन इन डायकायनेसिस, क्रोमोझोम पूर्णपणे एकमेकांपासून वेगळे होतात. त्याला म्हणले टर्मिनलायझेशन. म्हणजे जुदाई पूर्ण झाली. आता दोघांचं जे जुळलं होतं संबंध, ते पूर्ण संबंध तुटले आहेत. क्रोमोझोम एकमेकांपासून वेगळे होऊन जातात पूर्ण. आणि म्हणून त्याला म्हणलंय टर्मिनलायझेशन ऑफ चेयास्माटा. जो चेयास्माटा होता तो संपलाय, एंड झालाय आणि क्रोमोझोम फायनली काय होतात, कंडेन्स होतात, शॉर्ट होतात आणि त्या ठिकाणी प्रोफेज फर्स्ट झालं. म्हणजे आता सेल कुठे जाणार आहे, मेटाफेज फर्स्ट मध्ये जाणार आहे. आणि मेटाफेज फर्स्ट मध्ये लागणारी जी सामग्री आहे, जसं की स्पिंडल फायबर लागतात वगैरे वगैरे, तर ते स्पिंडल फायबर वगैरे तयार व्हायला सुरू होतं. कुठं, डायकायनेस मध्ये स्पिंडल फायबर तयार व्हायला सुरू होतात आणि होमोलोस क्रोमोझोम जे असतात ते काय होतात, एकमेकांपासून वेगळे होतात. आणि प्रोफेजच्या शेवटी तुम्हाला माहित आहे न्यूक्लिअर मेम्ब्रेन, न्यूक्लिओलस, गॉल्गी अपॅरेटस, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, हे सगळे सेल ऑर्गन डिसअपिअर होतात. आणि नंतर क्रोमोझोम जे आहे ते कुठे येतात, सायटोप्लाझम मध्ये येतात ना. आणि मग सेंट्रिओल जे आहेत ते सेंट्रिओल अपोजिट पोलकडे जातात आणि ते सेंट्रिओल पासून काय बनतं, स्पिंडल फायबर बनतं. कधी, मेटाफेज मध्ये. आणि मेटाफेज मध्ये काय होतं, स्पिंडल फायबरला चिकटतात कोण, क्रोमोझोम. आणि क्रोमोझोम जेव्हा इक्वेटरला येतात, सेंटरला येतात, त्या इक्वेटरला म्हणतात, त्या प्लेटला म्हणतात मेटाफेज प्लेट. काय म्हणतात, स्पिंडल फायबर फॉर्मेशन पूर्ण होतं, क्रोमोझोम इक्वेटरला येतात, त्या प्लेटला म्हणतो आपण मेटाफेज प्लेट. आणि मायक्रोट्युब्यूल फॉर्म स्पिंडल, मायक्रोट्युब्यूल तयार होतो कोणापासून, स्पिंडल पासून. आणि ते स्पिंडल काय होतात, मग स्पिंडल फायबर काय होतात, होमोलोस क्रोमोझोमला दोन्हीकडून दोन चिटकतात आणि क्रोमोझोम जे आहेत, होमोलोस क्रोमोझोम, ते सेंटरला म्हणजे इक्वेटरला येऊन थांबतात काही काळासाठी. कधी, मेटाफेज मध्ये. नंतर अनाफेज मध्ये काय होतो,
अनाफेज मध्ये जे होमोलॉगस क्रोमोझोम आहेत ते काय होतात, किंवा मेटाफेज मध्ये आणखी सांगतोय तुम्हाला हे पण माहित असेल की मेटाफेज अशी स्टेज आहे की ज्यामध्ये क्रोमोझोम तुम्हाला क्लिअर दिसतात. कसे दिसतात? क्लिअर दिसतात. ऑब्झर्वेशन साठी आपण फॉलो करतो कोणती मेटाफेज स्टेज. आणि मेटाफेज मध्ये काय होतं, मग दोन्ही क्रोमोझोम एकमेकांपासून वेगळे झाले, सिस्टर क्रोमॅटिड्स त्यांचे काय असतात, एकमेकांच्या सोबत राहतात आणि ते सेंट्रोमियरला चिटकले असतात. क्रोमोझोम मध्ये सेंट्रल असतो सेंट्रोमियर, आणि सेंट्रोमियरच्यावर काय चिटकले असतात, दोन क्रोमॅटिड त्यांच्यावर चिटकले असतात. कुठं? मेटाफेजच्या मध्ये. हे तुम्हाला पहिलं पण सांगितलंय. कुठं? मायटोसिस मध्ये. अनाफेज मध्ये काय होतं, अनाफेज वन मध्ये काय होतं, क्रोमोझोम जे आहे ते एकमेकांमध्ये सेपरेट होतात ना. इन अनाफेज वन व्हॉट हॅपन, जे होमोलॉगस क्रोमोझोम आहे ते काय होतात, एकमेकांमध्ये सेपरेट होतात. तर स्पिंडल फायबर त्यांना खेचतं ना, दोन्ही पोलकडे दोन काय करतात, स्पिंडल फायबर त्यांना खेचतात. आणि खूप महत्वाची गोष्ट आहे की अनाफेज वन मध्ये क्रोमोझोमचं सेपरेशन होतं आणि अनाफेज टू मध्ये क्रोमोझोम ब्रेक होतो. अतिशय महत्वाचा पॉईंट सांगलोय. अनाफेज वन मध्ये क्रोमोझोम सेपरेट होतो आणि अनाफेज टू मध्ये क्रोमोझोम ब्रेक होतो. म्हणजे इथं होते रिडक्शन आणि तिथं होते डिव्हिजन. आणि म्हणून म्हणलंय रिडक्शनल डिव्हिजन, म्हणून म्हणलंय क्रोमोझोम नंबर 2n 2n ना. इथं 2n चं काय होतंय, n होतंय, आणि इथं काय होतं, n चं n होतं ना. इथं 2n चं n होतंय आणि इथं n चं n होतंय. म्हणजे याचा अर्थ क्रोमोझोम नंबर रिड्यूस टू हाफ होण्याचं काम कुठं होतं, अनाफेज वन मध्ये होतं. आणि दोन क्रोमोझोम एकमेकांपासून पोलकडे जातात, सेंट्रिओलकडे खेचतात, स्पिंडल फायबर त्यांना घेऊन जातो कोणीकडे, पोलकडे. आणि पोलकडे नेताना स्पिंडल फायबरला क्रोमोझोमचा कोणता भाग चिटकला असतो, सेंट्रोमियर, किंवा कायनेटिक कोर नावाचा पार्ट चिटकला असतो स्पिंडल फायबरला. ते कायनेटिक कोरला सेंट्रोमियर चिटकला असतो आणि सेंट्रोमियर खेचतं मग कोणीकडे, पोलकडे, आणि क्रोमोझोम सेपरेट होतात. नंतर टेलोफेज वन मध्ये काय होतं, व्हॉट हॅपन इन टेलोफेज वन, टेलोफेज वन मध्ये दोन न्यूक्लियस तयार होतात दोन वेगवेगळ्या सेलमध्ये. दोन वेगवेगळ्या सेलमध्ये काय तयार होतात, दोन न्यूक्लियस बनतात आणि दोन्ही न्यूक्लियस मध्ये सेपरेट क्रोमोझोम असतात ज्यामध्ये जेनेटिक मटेरियल एक्सचेंज झालेलं आहे. त्यातला एक पॅटर्न असेल, दुसरा पॅटर्न असेल. अशा दोन्ही क्रोमोझोमच्या भोवती न्यूक्लियर मेम्ब्रेन बनतो आणि दोन हॅप्लॉइड डॉटर न्यूक्लिया बनतात मग, किंवा डॉटर सेल बनतात. आणि दिस इज कॉल्ड डायड. म्हणून ज्या दोन सेल बनतात त्या दोन सेलला म्हणायचं हॅप्लॉइड सेल. आणि या दोन्ही सेल कशा असतात, मग हॅप्लॉइड असल्यामुळं त्याला डायड असं म्हणलंय. आफ्टर द सायटोकायनेसिस, ओके, सायटोकायनेसिस झाल्यानंतर लगेच काय होतं, कधी कधी टेलोफेज वन झाल्यानंतर कधी कधी सायटोकायनेसिस होतं किंवा होत नाही, डायरेक्ट लगेच काय होतं, प्रोपेज सेकंड होतं ना. काय होतं, प्रोपेज सेकंड होतं. म्हणजेच आफ्टर द शॉर्ट पिरियड, ओके, आणि त्या पिरियडला म्हणतो आपण मग इंटरकायनेसिस. मियोसिस फर्स्ट आणि मियोसिस सेकंड दोघांच्या मध्ये जो गॅप आहे त्या गॅपला म्हणतात इंटरकायनेसिस असं म्हणतात. ओके, आणि डीएनए रिप्लिकेशन डज नॉट ऑकर इन दिस स्पेस. लक्ष देऊन आहे का, दोघांच्या मधला जो गॅप आहे त्याला आपण इंटरकायनेसिस म्हणलंय. इंटरकायनेसिस, नॉट इंटरफेस. आणि इंटरकायनेसिस मध्ये G1 फेज, S फेज, डीएनए रिप्लिकेशन, G2 फेज असं काही होत नाही. डायरेक्ट दोघांच्या मधला थोडा गॅप तयार होतो आणि लगेच काय होते, सेल मियोसिस 2 मध्ये म्हणजे सेकंड स्टेज मध्ये एंट्री करते. आणि मग मियोसिस 2 च्या स्टेज सुरू होतात. कोणत्या, प्रोफेज सेकंड, मेटाफेज सेकंड, अनाफेज सेकंड आणि टेलोफेज सेकंड. ह्या चार स्टेजेस तयार होतात कोणाच्या, मियोसिस 2 च्या. पुन्हा चार स्टेजेस आहेत. कोणकोणत्या चार स्टेजेस आहेत, प्रोफेज सेकंड, मेटाफेज सेकंड, अनाफेज सेकंड आणि टेलोफेज सेकंड. आणि या चार स्टेजेस मध्ये काय होतं बघा, फायनली, ओके, अगोदर प्रोफेज सेकंड मध्ये काय होतं पहा, प्रोफेज सेकंड मध्ये काय होतं, क्रोमोझोम लॉंग आणि थिन होतात. त्यानंतर त्याच्याभोवती न्यूक्लियर मेम्ब्रेन जो असतो तो थोडा हळूहळू डिसअपिअर होतो. सायटोकायनेसिस झाल्यानंतर हे बनतं आणि क्रोमोझोम अगेन बिकम कॉम्पॅक्ट. हळूहळू क्रोमोझोम कॉम्पॅक्ट होतात आणि न्यूक्लियोलस आणि न्यूक्लियर मेम्ब्रेन जो आहे प्रोफेज सेकंड मध्ये हळूहळू डिसअपिअर व्हायला सुरू होतो. ओके, टेलोफेज मध्ये बनतो ना. टेलोफेज मध्ये काय होतं, न्यूक्लियर मेम्ब्रेन किंवा न्यूक्लियोलस बनतो आणि प्रोफेज मध्ये काय होतं, तो डिसअपिअर होतो. ओके, कोण, न्यूक्लियर मेम्ब्रेन किंवा न्यूक्लियोलस हा डिसअपिअर होतो. कुठं, प्रोफेज सेकंड मध्ये. मेटाफेज सेकंड मध्ये काय होतं बेटा, मेटाफेज सेकंड मध्ये दोन हॅप्लॉइड क्रोमोझोम जे असतात दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी इक्वेटरला येतात. इथे एक आणि इथे इक्वेटरला येतं. त्यांना कोण जोडतं, दोन्हीकडून दोन स्पिंडल फायबर जोडतात जे सेंट्रिओलने तयार केले होते. सेंट्रिओल पासून मायक्रोट्युब्यूल बनले, मायक्रोट्युब्यूल पासून स्पिंडल फायबर बनले आणि त्या स्पिंडल फायबरनं काय केलं,
दोन क्रोमोझोमला सेंटरला आणलं आणि मग मेटाफेज सेकंडची खासियत काय की दोन वेगळ्या सेलमध्ये दोन क्रोमोझोम कुठे आले, सेंटरला आले, इक्वेटरला आले आणि त्या प्लेटला म्हणतात मेटाफेज प्लेट. काय म्हणतात? क्रोमोझोम सेंटरला आले, मायक्रोट्युब्यूलने त्यांना सेंटरला आणलं आणि कायनेटिक कोडने जोडलं. कोणाला? सिस्टर क्रोमॅटिडला. आपण म्हटलं होतं की सेंट्रोमियरच्या वर कोण असतं? सेंट्रोमियरच्या वर एक डिस्लॅक स्ट्रक्चर असतं, त्याला कायनेटिक कोर म्हणतात. आणि त्या कायनेटिक कोरला कोण जोडतं? स्पिंडल फायबर जोडतात. कुठं? मेटाफेज सेकंड मध्ये. आणि क्रोमोझोम हे सेंटरला आले. नंतर अनाफेज वन थोडीशी वेगळी आहे किंवा याची स्पेशालिटी अशी आहे अनाफेज वनची की अनाफेज वन मध्ये काय होतं, जो हेप्लॉइड क्रोमोझोम ऑलरेडी होता ना, ऑलरेडी क्रोमोझोम हेप्लॉइड होता, पुन्हा हेप्लॉइडच होतं, म्हणजे यांचं येणच होतं. कुठं? अनाफेज वन मध्ये. मग इथं काय होतं? डिव्हिजन होतं. म्हणजेच काय होतं, जे एन नंबर ऑफ क्रोमोझोम होते ते येणच राहतात. ओके. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं, प्रॅक्टिकली सांगायचं झालं, समजा इथं या सेलमध्ये समजा 20 क्रोमोझोम होते. किती होते? 20 क्रोमोझोम होते. तर मग इथं किती झाले त्याचे? 10 आणि 10 झाले ना. काय झाले? क्रोमोझोम 10 आणि 10. मग इथं काय होतात? पुन्हा 10 10 10 10 होतात. म्हणजेच क्रोमोझोम नंबर एनचा एनच राहतो, म्हणजे हेप्लॉइडच राहतो. म्हणून मियोसिस 2 ची खासियत अशी आहे की तिथं क्रोमोझोम नंबर जे आहेत ते एनचे एनच राहतात, जशाच तसे राहतात. आणि म्हणून म्हणलं होतं तुम्हाला इट बिहेव ॲज मायटॉसिस. जसं मायटॉस मध्ये होतं तसंच मियोसिस सेकंड मध्ये होतं. ओके. आणि अनाफेज सेकंड मध्ये काय होतं? सायमल्टेनियसली जो सेंट्रोमियर आहे क्रोमोझोमचा तो काय होतो? स्प्लिट होतो, ब्रेक होतो. आणि क्रोमॅटिड काय होतं? एकमेकापासून वेगळे होतात ना. सिस्टर क्रोमॅटिड्स सेपरेट होतात एकमेकापासून आणि क्रोमॅटिड जे आहे ते काय होतात? हळूहळू मूव्ह होतात कोणीकडे? अपोजिट पोलकडे जातात. कधी? अनाफेज 2 मध्ये. अनाफेज 2 ची खासियत आहे की हेप्लॉइड क्रोमोझोम ब्रेक होऊन त्याचे क्रोमॅटिड तयार होतात. इथं काय झालं? क्रोमोझोम सेपरेट झालता, ब्रेक नाही झालता. इथं फक्त सेपरेट झाला होता क्रोमोझोम, म्हणजे 2n एन झालं होतं. इथं मात्र क्रोमोझोम ब्रेक होतो, म्हणजे एनचं एन होतं आणि दोन क्रोमॅटिड काय होतात? सेपरेट होतात. जे हेप्लॉइड आहे दोन्ही पण आणि सेपरेट होऊन दोन्ही पोलकडे जातात. नाव टेलोफेज 1. टेलोफेज 2 मध्ये काय होतं रे? टेलोफेज 2 मध्ये प्रत्येक क्रोमोझोमच्या भोवती न्यूक्लियर मेम्ब्रेन येतो. म्हणजे याचा अर्थ 4 न्यूक्लियस बनतात. ह्या सेलमध्ये 2 आणि या सेलमध्ये 2, टोटल 4 न्यूक्लियस बनतात. म्हणून 4 न्यूक्लियस फॉर्मड इन द टेलोफेज सेकंड. आणि टेलोफेज सेकंड मध्ये काय होतं? मग प्रत्येक क्रोमोझोमच्या भोवती न्यूक्लियर मेम्ब्रेन येतो, न्यूक्लियोलस तयार होतो आणि रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ टेट्रॅड. 4 nucleus is formed in the 4 daughter nuclei is formed in the telophase second. And finally cytokinesis second. cytokinesis second मध्ये काय होतं बेटा? शेवटी प्रत्येक सेलच्या भोवती काय होतं? सेल वॉल तयार होतो, म्हणजे सायटोप्लाझम डिवाइड होतो. आणि तुम्ही शिकलात मायटॉस मध्ये शिकलात की सायटोकायनेसिस अॅनिमल मध्ये वेगळं होतं आणि प्लांट मध्ये वेगळं होतं. अॅनिमल मध्ये काय होतं? सायटोकायनेसिस होताना प्लाझ्मा मेम्ब्रेन इलास्टिक असल्यामुळं त्याच्यामध्ये फुरो तयार होतो सेंटरला आणि पेरिफेरीकडून सेंटरला तो फुरो येतो. त्यामुळे दोन सेलचे सायटोप्लाझम एकमेकापासून वेगळे होतात. तसं इथं सुद्धा प्रत्येक सेलचा सायटोप्लाझम डिवाइड होतो आणि फायनली किती सेल बनतात? 4 सेल बनतात. कधी? ऍट द एंड ऑफ मियोसिस सेकंड. म्हणजेच सायटोकायनेसिस सेकंड होतं त्यावेळेस शेवटी 4 सेल बनतात. अँड ऑल द 4 सेल्स आर कॉल्ड ॲज हेप्लॉइड सेल, आर कॉल्ड ॲज गॅमेट सेल. आता हे लक्षात ठेवा की प्लांट मध्ये तुम्हाला म्हणलं होतं मायटॉसिस डिव्हिजन जे होतं हेप्लॉइड सेल मध्ये होतं, डिप्लॉइड सेल मध्ये होतं. पण मियोसिस डिव्हिजन जे आहे ते 100% फक्त डिप्लॉइड सेल मध्येच होतं. मियोसिस डिव्हिजन होण्यासाठी फक्त आणि फक्त डिप्लॉइड सेल लागते. आणि 2n सेलचं काय होतं? फक्त n होतं. शॉर्टली सांगायचं झालं तर समजा ही डिप्लॉइड सेल होती अशी, ज्याच्यामध्ये हे 2 क्रोमोझोम होते असे. मग नंतर मियोसिस 1 झालं. काय झालं? मियोसिस 1 झालं. मियोसिस 1 मध्ये काय झालं? 2 अशा सेल बनल्या. किती बनल्या? 2 सेल बनल्या. दोन्ही सेल मध्ये क्रोमोझोम सेपरेट झाले. आणि नंतर मियोसिस 2 होतं. आणि मियोसिस 2 मध्ये काय होतं? हे क्रोमोझोम सेंटरला ब्रेक होतात. मियोसिस 2 मध्ये क्रोमोझोम ब्रेक होतात. म्हणून मियोसिस 1 मध्ये काय झालं रे? या 2n चं n आणि n झालं. आणि मियोसिस 2 मध्ये काय होतं? ब्रेक झाल्यामुळं 1 2 3 4 म्हणजे 4 सेल तयार होतात. आणि या 4 सेल मध्ये जे क्रोमोझोम आहेत ही खासियत आहे याची की 4 सेल मधला क्रोमोझोम कसा असतो? एकमेकापासून वेगळा असतो. सेम आहे का? नाही.
all the 4 cells formed at the end of meiosis second are different from each other. त्याचं जेनेटिक मटेरियल, त्याचा न्यूक्लियस, त्याचा क्रोमोझोम हा जो आहे तो एकमेकांचा वेगळा असतो, सारखा नसतो, कारण त्याच्यामध्ये व्हेरिएशन झालेलं आहे, चेंजेस झालेले आहेत आणि म्हणून ऑल द 4 गॅमेट्स आर डिफरंट. 4 गॅमेट वेगळे असतात. आता तुम्हाला सिग्निफिकन्स काय आहे मेयोसिसचे? मेयोसिसचं पहिलं सिग्निफिकन्स असं आहे की दे कॉन्झर्व द क्रोमोझोम नंबर इन इच स्पीसीज. प्रत्येक स्पीसीज मध्ये काय होतं, क्रोमोझोम नंबर कॉन्स्टंट राहतात, कॉन्झर्व राहतात, सेम राहतात. जसं की आपल्यामध्ये डिप्लॉइड सेल मध्ये 46 क्रोमोझोम आहेत, पण गॅमेट मध्ये 23 असतात ना. मेयोसिस डिव्हिजन होताना काय होतं, 23 होतात, पुन्हा 23 फ्यूज होऊन झायगोट बनतो. म्हणजे याचा अर्थ 46 क्रोमोझोम जे आहेत ते कॉन्स्टंट राहतात, कॉन्झर्व राहतात, बदलत नाहीत. कोणामुळे? मेयोसिस सेकंडमुळे. हॅप्लॉइड बनू दे किंवा हॅप्लॉइडचं डिप्लॉइड बनू दे, क्रोमोझोम नंबर कसे राहतात, कॉन्स्टंट राहतात, बदलत नाहीत. नंबर 2, इट कॉज जेनेटिक व्हेरिएशन. तुम्हाला म्हटलं की मेयोसिस मध्ये काय होतं, जेनेटिक डॉमिनेशन होतं, क्रॉसिंग ओव्हर होतं आणि क्रॉसिंग ओव्हर झाल्यामुळे काय होतं, 2 सजीवांचे जे क्रोमोझोम आहेत मिक्स होतात, मदर आणि फादरचे क्रोमोझोम मिक्स होतात आणि त्यामुळं जेनेटिक व्हेरिएशन होतं, क्रॉसिंग ओव्हर होतं. आणि तुम्हाला माहित आहे जेनेटिक व्हेरिएशन हेल्प इन द इव्होल्युशन. मी तुम्हाला म्हटलं होतं व्हेरिएशनचे 2 कारण आहेत. एक जेनेटिक कॉम्बिनेशन जे नॅचरली होतं आणि दुसरं म्युटेशन. पण इथं काय म्युटेशन संबंध नाही आहे, इथं फक्त जेनेटिक कॉम्बिनेशन होतं कोणामध्ये, 2 वेगळ्या क्रोमोझोम मध्ये आणि त्यामुळं व्हेरिएशन होतं. आणि व्हेरिएशन झाल्यामुळं पॉप्युलेशन मध्ये व्हेरिएशन होतं आणि जर व्हेरिएशन झालं तर इव्होल्युशन होतं आणि इव्होल्युशन झाल्यामुळे काय होतं, नवीन स्पीसीज बनतात. त्याला आपण स्पेशिएशन म्हणतो. काय म्हणतो? स्पेशिएशन म्हणतो. व्हॉट इज स्पेशिएशन? फॉर्मेशन ऑफ न्यू स्पीसीज. तर अशा प्रकारे मेयोसिस डिव्हिजन जे आहे आपण आज पूर्ण संपवलंय. मेयोसिस डिव्हिजन बद्दल पूर्ण कॅरेक्टरिस्टिक्स विथ द डायग्राम्स. असे डायग्राम एनसीईआरटी मध्ये किंवा स्टेट बोर्डच्या बुक मध्ये नाही आहेत, जे तुम्हाला क्लिअर कट कॅरेक्टरिस्टिक्स दाखवतात. तिथं तुम्हाला मी दाखवताना एक क्रोमोझोम ब्लॅक दाखवला, एक व्हाईट दाखवलाय. का दाखवला असेल? कारण हे व्हाईट जे दाखवलं ते फादरचं आहे, ब्लॅक दाखवलं ते मदरचं आहे. आणि बघा फादर आणि मदर क्रोमोझोम मध्ये एक्सचेंज झाल्यामुळं काही भाग क्रोमोझोमचा काही पोर्शन जो आहे तो बदललाय. जसं की इथं व्हाईट क्रोमोझोमवर ब्लॅक दाखवलाय, मी ब्लॅकवर व्हाईट दाखवलाय. याचा अर्थ मी हे दाखवलंय की मदरचा क्रोमोझोमचा पार्ट फादरकडे जातो आणि फादरचा क्रोमोझोमचा पार्ट मदरकडे जातो. दॅट मीन्स जेनेटिक मटेरियल जे आहे ते एक्सचेंज होतंय आणि प्रत्येक क्रोमोझोम जो आहे फायनली काय होतोय, वेगळा दिसतो आपल्याला. त्याच्यामध्ये जेनेटिक मटेरियल जे आहे क्रोमोझोम मध्ये वेगळं असतं आणि त्यामुळे व्हेरिएशन होतं, गॅमेट वेगळे बनतात आणि गॅमेट वेगळे बनले तर ऑटोमॅटिकच पुढचं जनरेशन नवीन तयार होतं, वेगळं तयार होतं. सो हे माझ्या पद्धतीने मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मी मागे पण व्हिडिओ अपलोड केले होते. आणखी स्टुडंटची डिमांड होती की सर व्हिडिओ अपलोड करा आणि स्पेशली मराठीमध्ये करा. त्यामुळे मी मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये हे व्हिडिओ टाकले आहेत. त्यामुळे सर्वांना याचा फायदा व्हावा. युट्यूबचे चॅनल तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा. त्याचे अॅनिमेशन सुद्धा तुम्हाला मी सोबत जोडणार आहे या मेयोसिसचे. त्यामुळं त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि सर्वांना त्याचा बेनिफिट व्हावी अपेक्षा आहे. थँक्यू. हॅव अ गुड डे. Cells that undergo meiosis are diploid with 2 sets of chromosomes. However, these diploid cells, after meiosis, produce haploid cells with 1 set of chromosomes. Later, during the process of fertilization, these haploid cells fuse to form a diploid offspring. Thus, meiosis helps maintain the chromosome number in a species. Meiosis, like mitosis, is also preceded by an interphase stage, during which DNA replicates and each chromosome doubles to consist of 2 identical strands of DNA. Meiosis consists of 2 cell divisions, namely Meiosis One and Two. Meiosis One is divided into 4 stages: Prophase One, Metaphase One, Anaphase One, and Telophase One. Similarly, Meiosis Two is divided into 4 phases: Prophase Two, Metaphase Two, Anaphase Two, and Telophase Two. Meiosis One halves the number of chromosomes, and Meiosis Two splits the sister chromatids of each chromosome, resulting in 4 haploid cells.
Meiosis One begins with prophase 1, which is typically more complex and lasts longer compared to the prophase of mitosis. Based on chromosomal behavior, prophase 1 is divided into 5 phases, namely leptotene, zygotene, pachytene, diplotene, and diakinesis. All through the leptotene stage, compaction of chromosomes continues and they gradually become visible under a microscope. As the DNA has already duplicated, each chromosome consists of 2 chromatids. In the next stage, that is, the zygotene stage, homologous chromosomes, one from the paternal set and one from the maternal set, get attracted to each other and form pairs. This pairing is called synapsis. During this process, a complex structure known as a synaptonomal complex is formed. This complex structure consists of a pair of synapsed homologous chromosomes called a tetrad or a bivalent. The zygotene stage is followed by the pachytene stage, during which the bivalent chromosomes are clearly visible as tetrads. Moreover, large protein complexes on the synaptonomal complex, called recombination nodules, begin to appear. These nodules are believed to be the sites where crossing over occurs. Crossing over is an event unique to meiosis, wherein an exchange of genetic material occurs between the non-sister chromatids of homologous chromosomes. The process of crossing over is initiated by the enzyme recombinase and results in the recombination of generic material between the 2 chromosomes. Crossing over is very significant during the formation of gametes, as it results in new combinations of genes, leading to genetic variation in the offspring. By the end of the pachytene stage, recombination between homologous chromosomes is complete and the chromosomes are linked at the sites of crossing over. The next stage in prophase 1 is the diplotene stage. The beginning of this stage is marked by the dissolution of the synaptonomal complex. Moreover, the recombined homologous chromosomes of the bivalents display a tendency to separate from each other except at the crossover sites. The X-shaped part on the homologous chromosomes that holds the 2 together once they have crossed over is called a chiasmata. The diplotene stage can last for several months or years in oocytes of certain vertebrates. The final stage in prophase 1 is diakinesis, during which the chiasmata terminates. Moreover, the chromosomes fully condense and become clearly visible, while the meiotic spindle assembles and prepares the homologous chromosomes for separation. This stage represents the transition to metaphase 1 and ends with the disappearance of the nucleolus and disintegration of the nuclear envelope. Now, in metaphase 1, the chromosomes line up along the equatorial plate of the cell and the spindle fibers get attached to the kinetochores of the homologous chromosomes. Metaphase 1 is followed by Anaphase 1. In this phase, the chromosomes pull apart from each other along the spindle fibers and move to opposite ends of the cell. The chromosomes are still double-stranded with 2 sister chromatids connected at their centromeres. This marks the end of Anaphase 1, which is then followed by Telophase 1. In this phase, the chromosomes are at the poles, while the spindle fibers disintegrate
and the nuclear envelope and the nucleolus reappear. Cell division or cytokinesis follows telophase 1 and results in two cells referred to as a dyad. Therefore, meiosis 1, which progresses from prophase 1 to telophase 1, results in the formation of two cells with half the number of chromosomes compared to the original cell. Meiosis consists of two cell divisions, namely meiosis 1 and 2. Meiosis 1 is divided into four stages: prophase 1, metaphase 1, anaphase 1, and telophase 1. Similarly, meiosis 2 is divided into four phases: prophase 2, metaphase 2, anaphase 2, and telophase 2. Meiosis 1 results in two haploid daughter cells due to the separation of the homologous chromosomes in the parent cell. Meiosis 2 follows meiosis 1 and results in four haploid cells. Meiosis 2 resembles mitosis, as the same number of chromosomes is retained in the daughter cells. Between the two meiotic stages, there is a short-lived resting stage known as interkinesis, during which the DNA doesn't replicate. Interkinesis is followed by prophase 2, a stage that is much simpler than prophase 1. During this phase, the chromosomes get thicker, shorter, and distinct, with each chromosome consisting of two chromatids. By the end of this phase, the nucleolus disappears and the nuclear envelope disintegrates. Prophase 2 is followed by metaphase 2. During this phase, the chromosomes move towards the equator and align themselves along the equatorial plane. Bipolar spindles are formed, and the microtubules from the opposite poles of each spindle attach themselves to the kinetochores of the sister chromatids. The next phase of meiosis 2 is anaphase 2. During early anaphase, the centromere of each chromosome divides longitudinally into two and splits the chromosome into two daughter chromosomes. These daughter chromosomes are then pulled to the opposite poles of the cell during the late anaphase stage. The final phase of meiosis 2 is telophase 2. During this phase, the chromosomes reach the opposite poles and a new nucleus with a nuclear membrane is organized at each pole. Did you know that all four nuclei differ from each other in genetic aspects due to the crossing over in prophase 1? Telophase 2 is generally followed by cytokinesis, during which the cytoplasm in each cell is equally divided, resulting in the formation of four haploid daughter cells. Meiosis is a significant process in sexually reproducing organisms. Meiosis in germ cells, followed by the fertilization of gametes, restores the chromosome number in the offspring of sexually reproducing organisms. Another significant feature of meiosis is that it leads to variation in offspring due to the crossing over in prophase 1, during which genetic materials recombine. Variation plays a very important role in the process of organic evolution. Meiosis plays a vital role in sexually reproducing organisms. The process takes place only in reproductive cells or germ cells and is also known as reductional division, as the number of chromosomes is reduced to exactly half in the daughter cells.